नमस्कार. सायनंद ॲग्रो प्रोसेसर कंपनी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, MCL मिराकिल कंपनीच्या अंतर्गत आज आपण मंगरूळ या गावी दिनांक 7/12/2023 या रोजी हार्वेस्टिंग मशीनच्या माध्यमातून सुपर नेपियर ग्रासचे कटिंग चालू केलेलं आहे. आणि आज प्रत्यक्ष तुम्हाला हा व्हिडिओ पाहत आहात. हे गवत 25 फूट उंच गेलेलं आहे, तरीसुद्धा त्या हार्वेस्टरला फार त्रास होऊनसुद्धा ते आपल्याला कटिंग मागं करून टाकतं. हे पावरती त्याच्यावरती आले आहे आणि या मशीनच्या माध्यमातून आपण ह्या पहिलाच प्रयोग MCLमध्ये करत आहोत. माझं नाव अशोक श्रीरंग शिंदे, गाव मंगरूळ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, MPO MSS ओनर म्हणून मी काम पाहतो. आणि MCoalसाठी हा हार्वेस्टर आपण नाशिकवरून संतोष हांडे यांचा मागून बोलवून घेतलेला आहे. आणि इथं टोटली आपलं 40 एकर हार्वेस्टिंगला आलेलं आहे. आज ह्या गवताला 4 मार्चची लागण आहे. जवळजवळ 9 महिने कंप्लीट झाले. त्यामुळं याला हार्वेस्टरच्या माध्यमातून वरती बारीक जे आपली कुट्टी म्हणतो आपण, जे आपल्याला 2 mm, 1 mm, 3 mmच्या आतमध्ये आपल्याला ही कुट्टी मिळते. आणि हा हार्वेस्टरच्या माध्यमातून झाल्यानंतर ट्रॉलीमध्ये भरून आपण ह्याला उन्हामध्ये सुकवून त्याच्यामधून आपण MCoal तयार करणार आहोत. हे सगळे आमच्या कंपनीचे MVP आहेत. समोरच उभा आहेत आपले ढवळेश्वर गावातील आप्पा, आणि तसेच आमच्या कंपनीचे डायरेक्टर आणि MVP आनंदराव शेळके साहेब. तसेच हे समोर आपल्या सगळे असणारे सगळे आपल्या या खानापूर तालुक्यातील प्रोड्युसर कंपनीतील असणारे सर्व डायरेक्टर्स, सर्व MVP हे सर्व आपल्याला सहकार्य करतायत. आमची सगळी एक युनिटी आहे. युनिटीच्या माध्यमातून आम्ही हे काम करतो आहे. सुरुवातीला हा जे गवत आपल्याला लहान दिसतं हे आम्ही मॅन्युअल तोडण्याचा प्रयत्न केला, माणसाकडून तोडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना व्यवस्थित जमलं नाही किंवा आवरलं नाही. त्यामुळे आम्ही मशीन मागवलं आणि 1 महिन्याचा गॅप पडला. 20 दिवसाचा तरी कमीत कमी गॅप पडलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा प्लॉट जो आहे टोटली आपल्याला एक 2 एकराचा प्लॉट आहे. तुम्ही बघता हे मशीन कसं होते. त्याला 5 फुटाचं जर अंतर आपण ठेवून जर लागण केली, 5 बाय 1 वर 1.5 वर अशी लागण केली तर ह्याचे टायर मोठे आहेत आणि हे वर्किंगला काय अडचण येत नाही. तरी अशा पद्धतीनं आपण हे काम करत आहोत. तर मित्र हो, आपल्याला येणाऱ्या भविष्यकाळामध्ये माणसाकडून कटिंग करून शिना न परवडणारी गोष्ट आहे. मशिनरीच लागणार. आपण आपल्या MCLला आपल्या कंपनीचे सर्वेसर्वा श्याम शिवाजी गोलब सर, डॉक्टर प्राची मॅडम, तसेच आपले लवेश जाधव सर, मंगेश सर यांना आपण हा खानापूर तालुक्यातून काय प्राईजमध्ये आपण हे करू शकतो, कशा पद्धतीने ह्याचं आपल्याला वर्किंगमध्ये काम करता येते हे आपण दाखवून देत आहोत. आणि आपण सर्वांना हे आपल्या सोयीचं होईल. आणि याचे जे आपल्या कंपनीचे राहुल पाटील सर म्हणून आहेत ते सुद्धा उद्या इथं भेट करणार आहेत. आणि तुम्ही पाहताय हे हार्वेस्टर कसं चाललेलं आहे. त्याच्या पाठीमागे एक ट्रॉली आहे. त्याच्यामध्ये हा ट्रॉलीमध्ये तो बंपरने भरला जातो. आणि ही ट्रॉली आहे ना, आपल्याला किती पाहिजे तेवढी उंच आपण जाऊन आपल्या टेलरमध्ये आपण त्याला खाली पलटी करतो. त्याच्यानंतर पुन्हा हार्वेस्टर आणि चालू करतो. अशा पद्धतीने हे काम चालू होते. हा प्लॉट साधारणपणे 2 एकरचा प्लॉट आहे. 2 ते 2.5 एकरचा प्लॉट आहे. हा संपूर्ण प्लॉट तुम्ही पाहताय. याची उंची भरपूर झालेली आहे. आणि ह्या अशा प्रकारे आपण कटिंग करू आपण या नवीन प्रयोगामध्ये यशस्वी होत आहोत. आणि आपल्या सर्वांना ही एक गोड आणि आनंदाची बातमी आहे. थँक्यू. नमस्कार. जय हिंद. जय MCL.